मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत्सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानन्दतीर्थसंसेवितं भजे ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्म श्री गुरुभ्यो नमः हरि ओम. गडवाडच्या लोकांनी आमका बांधून घाले दारान बांधून घालणे त्यांनी प्रीती एक भक्तीनं त्यांनी स्वामी काळजी बांधून घालणे कशी उरते की म्हणाली त्यांना ही विनंती पत्र आयलंय ना कसं नाही तरी स्वाम्याक तुम्ही आमंत्रण करत असल्यारी आम्ही तुमका डेट देताच किंतु तुम्ही डेट फिक्स करून घेणं त्याची डेट आहे का म्हणून आमचं बांधून झालं कारण कसं की म्हणाली आमगेल्या परंपरेचे अनेक स्वामी हांगा गडवाडांतू आईलासाठी स्वाम्याला हांगा वास्तव घडील असा परंतु 3 विषय कसं की म्हणाली आमगेल्या पूर्ण प्रज्ञा तीर्थ स्वामी त्यांनी हांगा गडवाडांतू येऊन 1843 आणतो ज्येष्ठ वद्य पंचमी दिवसाक हांगा शिलामय वेंकटरमण देवाक प्रतिष्ठापन केल्या म्हणून आसा त्या स्वामी आईल तारीख म्हळ्यार प्रतिष्ठापन झाली तसं तारीख कसं की म्हळ्यार 18 तारीख तदनंतर आमगेले परम गुरु म्हळ्यार आमगेले गुरुले गुरु 22व्या पीठाधिपती जावन आशिल्ले तसले आमगेले परम गुरु स्वामी त्यांनी हांगा 1971 अंतू मार्च महिन्यांतू चैत्र कृष्ण षष्ठी दिवस स्वामी हांगा आयिल्ले स्वाम्यान हांगा येऊन गेलो हांगा अमृत शिलेचे मार्बलाचे मूर्ती हांगा प्रतिष्ठापन केली त्या प्रतिष्ठापन केले तसं तारीख वैकेची 18 तारीख आणि आज ही स्वाम्याना कडवाडाक द्वितीय पंथ हांगा प्रवेश जाता असा हांगा लघु विष्णूच्या पूर्णाहुती जाता असा त्या वैकेची 18 तारीख सो अशी 3, 18, 18 आणि 18 अशी एक परंपरेक एक अवकाश मिळाला ताजे किता चढ कसन की म्हळाली खंयची स्वाम्याना शिलामय प्रतिष्ठा कोरगेन दिले त्या स्वामी आमगेले मठ परंपरेन तो 18वे स्वामी पूर्ण आणि खाली डेट मात्र गेले किंतु खंयची डेट आक खंयची स्वाम्यान प्रतिष्ठा केले त्या स्वाम्यान मठाधिपती संख्या वैकी 18 आहे त्या नैशीची तुमगेला कडवाड मठ आमगेल्या परंपरेचे पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्याना प्रतिष्ठापन कोण गेलो 180 वर्ष झाले तंत वैकी 18 केले आणि 9 येता सो उठू तुम्ही त्या लेखान गेल्यावर वैकेची 80 दिवस कितले योग्य असा म्हणून गेलो दिसून येता आम्ही त्यांना सांगितलं खंयचे तरी एक दिवस आम्ही येऊन येतात आणि 18 तारीख जाऊ का म्हणे त्यांचं विनंती पत्रात युट्यूबवर घेणार आहे की हे 2 कार्यक्रम अशी ज्याला स्वामी नाईक आयडिया वैके ते 18 तारीखाक जाता म्हणजे हे प्री प्लॅन्ड आम्ही केलो पण सांगताची जाऊ छोटू बऱ्या क म्हणून गेलो गोतनाशी जाऊचे हे गोतसून केली तसले एक कार्यक्रम आम्ही दिवे तर आम्ही दिनाशी उरता ते आमच्या हातात कसा तुम्ही कितलाही अरेंजमेंट करा कसं नाही तुम्ही व्यवस्था करा आम्ही म्हणता ते आमच्या हातात कसा आणि आम्ही किती की म्हणाली की मुरलीधर कृष्ण मठ आरंभ जाऊन आता 100 वर्ष झाले किंतु मुरलीधर कृष्ण मठ आरंभ जाऊन किंता पहिले स्वामी खेळ उठताशे पहिले आमगे स्वामी का गौरव खेळ मिळताशे ते उठू सांगायची कडवाडा तुझ आमगे स्वामी का गौरव काही जाताशी अंगाची वेंकटरमण देवस्थान स्वामी वास्तव जाताशी खंयचे स्वाम्याक मुरलीधर कृष्ण मठ जाऊच किंता पहिले खंयचे गावांतू आमगेल गुरुक स्थान मिळे खंयचे स्वाम्याक तुम्ही गौरव केलाय खंयचे गावांत स्वाम्यान वास्तव केलाय आज आम्ही मुरलीधर कृष्ण मठ आयतना ह्या उठू विसरिला शिलस तरी नाका आमका मुरलीधर कृष्ण मठ असा आमगेल शाखा मठ असा आम्ही कडवाडाक आमका येऊ का म्हणून असे सांगितलं तरी
आमगेल गुरुकच आम्ही अन्याय केलं तशी जात असेल. आमगेल गुरुक तुम्ही स्थान दिलंय, आमगेल गुरुक तुम्ही तांगेल मोक्कामाचे तुम्ही जबाबदार घेतलाय, तांक स्थानमान गौरव देऊन गेलो, बिरुदावळी पूर्वक जाऊन गेलो, तांक तुम्ही इथल्या उत्साहपूर्वकान पहिलेचे परंपरे लोकांनी आमगेल गुरुक त्यांना हांगा गौरव केलाय. त्या गौरवाक स्मरण एक तरीची आम्ही हांगा येवक आशिल्ली. कसं नाही म्हळ्यार आमगेल मठ बांदिल असो बांदिल नाशिल्लो रो, किंतु आमगेल एक गुरुक त्यांना कडवाडच्या लोकांनी त्यांना हांगा गौरव केलाय. कडवाडचे इतले एक विनंती कामी याना म्हळ्यार आमगेले गुरुक आमी हे केलं तशी जाता आशिल्ले. त्यात पुनू मना कशी नाशिल्ले, पूर्णाहुती क येवक आमगेन तुमगेल मना आशिल्ले. 10:30 काल रात्री अचानक 10 घंट्याक फोन आयलो की अशी जता आसा. आम्ही त्यांना सांगितलं जाऊची कठीण असा म्हणून. ना बटमा ना करताच मी 10:30 करताच म्हळ्यार कडे बटमा मात्र चांगलाय जाऊची कष्ट म्हणून घ्या कडे रांगे लुटू प्याज झालाय. आता कसं करचे नातनी स्वाम्यान येऊचे आणि आरती करून घे मुखार सरचे पूर्णाहुती कडे आम्ही कोण घेता म्हळ्यार. किंतु तुमगेले त्याची सांगली आमगेले परंपरे स्वाम्यान तुम्ही गौरव केल्या निमित्तानं तुमगेल कसं निष्ठ असा ते परिपूर्ण करचे आमगेल जबाबदारी आशिल्ले. त्यातून आम्ही सांगले 10:30 जे ना आम्ही 11:30 केले. 11:30 पूर्णाहुती कोण गेलो चांगातून बाहेर सरते. तुमगेल कसं मना इच्छा आयच्या दिवसाक 3 पूर्ण असा. आयच्या दिवसाक 3 पूर्ण असा कित्याक की म्हळ्यार आयच्या दिवसाक पंचमी तिथी आमगेले अंतू ज्योतिषशास्त्रांतू प्रति एक तिथीक एक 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 नाव दिलं असा. प्रतिपद एक एक नाव दिलं असा. प्रतिपद एक नंदा तिथी म्हणून सांगितलं असा. द्वितीय एक तुमगेले भद्रा तिथी म्हणून सांगितलं असा. तृतीय एक विजया तिथी म्हणून सांगितलं असा. चतुर्थीक रिक्ता तिथी म्हणून सांगितलं असा. पंचमीक पूर्णा तिथी म्हणून असा. आयच्या दिवसात 3 विषय असा. एक पंचमी तिथी पूर्ण म्हणून घेणायला पूर्णा तिथी 18वे स्वाम्यानं प्रतिष्ठापन केलं तसले व्यंकटरमण देवस्थानांतू स्वाम्यान आईल असा. तांगेल नाव तसले पूर्ण प्रज्ञे तांतनी पूर्ण म्हणून घेणायला असा. आणि अंतिम पूर्ण कसं ना पूर्णाहुती. तो 3 पूर्ण प्रज्ञे तीर्थ स्वामी आणि पूर्णाहुती. जर आम्ही 10:30 येऊन गेले असेल असले ना 9:30 आम्ही आईल असेल असले पूर्णाहुती जाय नसेल. पूर्ण प्रज्ञे तीर्थ स्वामी पंचमी तिथी पूर्णा तिथी जात असेल पूर्णाहुती जाय नसेल. आमगेनंतर एक म्हणणे असा मूरक्य मुक्ताय म्हणून. या पूर्णाहुती झाल्यानंतर मूरक्य मुक्ताय जातात. त्या निमित्तानं कसं नाही जावं पडे 1 तास विलंब झालेली आहे ना तुमगेला कसं इच्छा असा ते परिपूर्ण कोणवाच्यामुळे किती रेची आम्ही 1 तास 10:30 आम्ही हांगा प्रवेश केलाय. त्या नैशीची आमगेले पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामेक आणि कारवारचा एक मस्त संबंध असा. त्यांनी माडगेरी म्हणले गावात तुलेनाची त्यांनी आईले मुडगेरी सो मुडगेरी म्हणले गावात तुझी स्वामेले जन्मानी जल्ले. आणि आज ही 9/9/9/9 म्हणता असेल नाही. गणपती परब खंच महिन्यात जाता भाद्रपद इंग्लिश महिन्यात तो सप्टेंबर येता. कितलं संख्या 9 संख्या. त्याची जी गणपती परब एक जन्म आहे तसं आमच्या पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामी आणि जन्म आहे सप्टेंबर कशी गेले वैकेच खैना दिले खई आज ही संख्या शास्त्र उठूची मेण घेण्याचा सांगा. तसले मुडगेरी आणि कारभार लागी आशिल्ले आणि तांगेल्या नाव त्यांनी गणपती परबे काय निमित्तानं पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामीले पूर्ण पूर्वाश्रमाचे नाव वैकेची गणेश मठकार म्हणून आशिल्ले. तांका गणेश भट्ट म्हणून वैकेची सांगता आशिल्ले. गणपती दिवस म्हळ्यार भाद्रपद शुक्ल चतुर्थी दिवसाकची तांगे जन्म झाल्या निमित्तानं तांका गणेश म्हणून पूर्वाश्रमाचे नाव दवरले. सो असं अनेक विचारणे आशिल्ले त्यांना आमगेल्या गुरुले एक मालगड्याला एक उडगास करत असेल एक अवकाश देवाल सन्निधानांतू आमकां प्राप्त जाले. आमगेलांत म्हणणे असा मनोविशुद्धै चरितानुवाद म्हणून एक वाक्य सांगितलं असा. मनाचे शुद्धी जावका गेलेली मालगड्याले चरित्र आम्ही स्मरण करका नाजर त्याचे श्रवण करका नाजर त्याचे गुणगान करका आमगेन सांगा. आता आमगेल किता मालगड म्हळ्यारी आमगेले पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामी
तसले पूर्ण प्रज्ञे तीर्थ स्वामीले केलो एक शब्द आणि कसं नाही त्यांनी त्यांनी चरित्र तुम्हाला जरा सांगेल निमित्तानं आणि तुम्ही श्रवण केल्या निमित्तानं सर्व लोकांना मन शुद्धी जाता त्या निमित्तानं त्यांनी उद्गासाठी तिची आज आम्ही गायले आणि आमकाने पूर्ण प्रज्ञे तीर्थ स्वामी मस्त एक आपुलकी असा की त्याके म्हळ्यार आम्ही पूर्ण प्रज्ञे तीर्थ स्वाम्याची पुण्यतिथी दिवस प्रथम पण आम्ही मठा प्रवेश केले दिवस त्यांनी निर्याण केले त्यांनी वृंदावन जाल्ले आणि आमगे गुरु स्वामीनं आमका म्हणजे शिष्य एक शिष्यांक मठा आपूच दिवस वैकेची त्याची पूर्ण प्रज्ञे तीर्थ स्वामी दिवसूच आम्ही आले त्यातून आम्ही केन्नाही पूर्ण प्रज्ञे तीर्थ स्वामींबद्दल आमका केन्नाही तितले एक मोग आशिल्ला आम्ही केन्नाही इंदिराकांत तीर्थ स्वामी भटकळचे आम्ही एक भटकळचे अशे एवढे हे करत आशिल्ले किंतु केन्ना आमका पूर्ण प्रज्ञे तीर्थ स्वामीले चरित्र वाचिले तांगेले एक साहस वाचिले हे ऐकल नंतर आमका पूर्ण प्रज्ञे तीर्थ स्वामींबद्दल मस्त अभिमान आमका आशिल्ला चढ अभिमान आमका पूर्ण प्रज्ञे तीर्थ स्वामींच्या साठी ते म्हळ्यारी त्याने एक विद्वान आणि त्यांनी सुधा मंगल केले त्यांनी मस्तीतलं चौडू अंक सुधा मंगल जाऊच तशी प्रेरण केले त्या दिवशीची कोणे चौडू ना खंयचे तरी दुसरे स्वामी अन्य खंयचे तरी स्वामी त्यांनी सुधा मंगल त्यांनी स्वतः बोलून वैकेच आम्ही दिताची म्हणून सांगची तसं एक त्यांनी तिथले एक विद्या एक शिक्षणा की तिथले एक जोर दिताशे पहिल्या काळात झेरॉक्स आणि नाशिले आता आमगेले एक प्रति असा अनेक चढावाच कम अनेक प्रति काही असा मोबाईल ना पीडीएफ कोणी पेटोचे जायना स्कॅन करचे जायना फोटो काढून पेटोचे जायना झेरॉक्स मशीन ना परतून बरोक आशिले अनेक प्रति कोणी बरोक आशिले तांगेले केलो राईस पत्र आम्ही वाचिलतना आम्ही अनेक प्रति आमगे लेखक आकडचन बरोसून तो पेटोसून दिता आमगे सांगता म्हळ्यारी ते एक अनेक व्यक्तीचे कितले त्यांनी मोग दवरत आशिल्ले ते तांगे राईस पत्रांत आमकां पळोवंक कळटा त्या दिवशीची अनेक पंथा तांकां ही विपत्ती मठाचे अनेक पंथ कसंकी आयिल्तना तेन्ना कडवाडच्या लोकांना आणि सुंकेरीकारांना आमगेल स्वामीक सपोर्ट केले बाकी लोकांना स्वामीक प्रश्न घाले तुमगेले हे कसं नसा ते कसं नसा म्हळ्यार कोड एक इश्यू आयिल्लो मठांत तू मस्तीतले तेन्ना हे जालें तेन्ना मठांत तू कितले भांगर आसा ताची ते तूक कितले कसं जाता कितें उठ लोकांनी हे केले स्वामीन ते सांगता स्वामी रामेश्वरी आमगेल हाचे आमगेल गुरु स्वामीन मस्त ताचे बद्दल सांगले उरताले सुंकेरी आयिल्ले तेन्ना सांगिल्ले उरताले ना हांगा आयिल्ले तेन्ना वयते सांगिल्ले उरताले आमकां गोतच आमगेले स्वामीक हे विशयान पुढे मस्त ताणें आवेश भरीत जाता अशें कित्याक म्हणल्यार आमगेले स्वामीक पूर्ण प्रज्ञेची स्वामी मोवाळ स्वभावाचे एक सॉफ्ट ताणें हे अशें तांकां तुमी त्रास केलो म्हणून गे न्हू तांकां एक मना अशें किंतु त्या पंगडांत ते प्रश्न विचारचे पंगडांत कडवाडचे आनी सुंकेरीकार नाशिल्ले त्या बद्दल विचारता आशिल्ले तांणी कसं केलें म्हळ्यार तांकां प्रश्न घाले आनी उठो स्वामी प्रश्न घालता आशिल्ले आणि कोण प्रश्न विचारता आशिल्ले तांणी तुमगेले वयते सपोर्ट जावं का म्हणून गे न्हू तांणी विचारले तेन्ना हांणी कसं केलें की म्हळ्यार कित्याक तुमी विचारता आसाची तुमकां कसं जावं का म्हणून गे न्हू आनी रिवर्स प्रश्न विचारले तुम्ही हाका प्रश्न दिया कडेर आम्ही दिव का साथ दिव का की नाका म्हणून आम्ही कडेर आलोचन करता म्हणून न्हू तांणी उत्तर दिलें म्हळ्यार तांणी दूर उरले कडवाडचे आनी सुंकेरीकार दूर उरले देखून आमगेले केन्नाय आमगे गुरु स्वामी हाचे बद्दल उल्लेख करता आशिल्ले हे उठो आमी आयकून आमचे कडवाडाचे बद्दलय अभिमान आसा सुंकेरीकारा बद्दल अभिमान कडवाडाक आयले सांजेर आमी सुंकेरी बद्दल तिसरेच कसन की म्हळ्यार हांगा प्रतिष्ठापन केलें तसं वेंकटरमण आमगेनंतू चढतान चढ जीएसबी समाजांतू मस्त लोकांक इष्ट देव म्हळ्यार वेंकटरमण कसनेची आमकां आपत्ती असल्यारी विपत्ती असल्यारी कसने कष्ट कसने असल्यार आमी हिमबूट घेवचे नातेर प्रार्थना करून घेवचे तसं देव म्हळ्यार आमगेले वेंकटरमण आमगेलांतू सांगताना वेंकटाद्रि समम स्थानं ब्रह्मांडे नास्ति किंचन वेंकटेश समो देवो न भूतो न भविष्यति म्हणून अशी आम्ही उद्गार काढताची
व्यंकटेश म्हणल्या शब्दाचो अर्थ कसं की म्हळ्यारी वेम म्हळ्यारी पाप. व्यंकटेश म्हणून तुम्ही स्पेलिंग पळयले तांचो फर्स्ट लेटर येता वेम म्हणून, कडे कटती म्हणून येता, कडे ईश म्हणून येता. 3 वर्डाचे ते उठू मेळून घेनो एक शब्द जाल्लो आसा व्यंकटेश म्हणून. फर्स्ट कसं आसा वेम, कट आणि ईश. वेम म्हळ्यारी पाप. आमगेले जीवनात मनुष्य जन्म म्हणून फुडें ना गोत्तसुनु गोतनाशीची, ज्ञानपूर्वक नाजाल्यार अज्ञानपूर्वक गोतनाशी अनेक रीतीचे पाप जातात. पण बाकी कसं नाही आशिल्लें आसल्यारी इन्कम टॅक्स कसं नाही जाल्ला, थंय ऑफिसराले वचून गेलो ताका समजून गेलो, नेक्स्ट टाइम अशी फायलिंग करता हे करता कसं नसा तू कसं कर मारे आमगे सांगून गेलो आम्ही क्लियर करून घेताची. कसकी कन्स्ट्रक्शन करताना खंचकीची एक टेरेस कसकी ना जाल्यार बाल्कनी थोडे चढ जाले ना आनी कसकी जाले मारे हे मारे कंपेन्सेशन दिता ना आनी कसं नाही तरी पेनाल्टी भरता आणि मागे किरकिर या नाका तू कशी तरी सॉल्व कर म्हणून सांगता. बट तुमगे पाप जाल्ले कोणाले वताची, खंयच्या ऑफिसराले वताची, इन्कम टॅक्स ऑफिसराले वता की प्रधानमंत्रीले वता की प्रेसिडेंटाले वता की कोणाले वता तुम्ही. हांगा कसकी एक पाप केला का प्रेसिडेंट लास्ट जैला शिक्षा माफ करता, तुका गल्लू शिक्षे नाका तुका जैलवास करता म्हणून जाता. बट तुम्ही बाकी पाप केले लिस्ट उठू ते देवाले बदले तागेल्या कडच्यान कशी रक्षण करून घेवचे. खंयची रीतीन आमगेले पाप जाता. एक सान मुलीक आमी कसकी केल्या नाजाल्यार कोयर काडटाना खंयचे तरी किमूस की नाजाल्यार कीड की ताका आमगे निमित्तान कसकी ताका हर्ट जाल्लो उरता, कसकी त्रास जाल्लो उरता, गोतना आमी खंयकी पळयत उरताची खंयकी साथी मारली उरताची कळना आमकां. अशी गुप्तसुनू गोतनाशी कितकी पाप जाता आमकां. उलयताना आमी उलयताना वैकेची मस्त लोकांक खंयची अवाच्य शब्दान उलयताची, म्हालगड्यांक आमी कसकीची एक अनादरपूर्वक जावन उलयताची. सो ते तांकां मनाक खंय तरी दुखील उरता. ताची कसकी एक पाप आमकां उरता. हे उठू कोण नाश करचे. नाजाल्यार खंयची एक चौडवांक आमी हे केलें, नाजाल्यार खंयची प्राणीक मूक प्राणीक आमी त्रास केले, बड्डीन आमी हे केले, फासोर मारले. नाना रीतीचे पाप आमगे निमित्तान जाता. कायिक, वाचिक, मानसिक, मनान वैकेची आमी खंयची एक आलोचन करता ताकी बर जायना शिवरो ताकी कशी जावो म्हणून कसकी एक आमी आलोचन करताची. हे उठूची पापान तू गणन जाता. किंतु हे उठू पाप कोण परिहार करता. प्रेसिडेंट काय परिहार करना, प्राइम मिनिस्टर काय परिहार करना, इन्कम टॅक्स ऑफिसर परिहार करना. करताल कोण, करताल कोण म्हळ्यार तोची देव. त्यातून ताका वेम म्हळ्यार पाप. मनुष्यान कसकसन पाप केले. कटती म्हळ्यार कट करचे. त्यातून थंयतुल्यानच इंग्लिश शब्द जाले CUT कट म्हणून. कटती म्हळ्यार संस्कृतान थंयतुल्यानची अपभ्रंश जावन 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 गेलो त्याकडे डिराइव्ड फ्रॉम संस्कृत म्हणून सांगितलं. कट म्हणून आयले. वेम म्हळ्यार पाप, कटती म्हळ्यार नाश करतालो. तांतूची पोट जावन प्रधान जावन गेला शिकता. ईश म्हळ्यार अनेक देवता गण आसात, अनेक मस्तितले देवता समूह आसात, तांनी पैकीच पाप करतात नाम सांगत. बट प्रधान अशी कुटूची कायिक, वाचिक, मानसिक अज्ञानान नाजाल्यार ज्ञानान कसले पाप केले असल्यारी ते नाश करतालो. तू प्रधान जावन गेला शिकता तसलो कोण की म्हळ्यार व्यंकटेश. तसले व्यंकटेशाले आराधन करता तसले आमगेले कडवाडाचे लोक. तसले कडवाडांत लोकांना त्या व्यंकटेश देवाले जर उपासन केले फायदो कोणाक, देवाक फायदो की फायदो कोणाक, तुमका देवा कसन फायदो. देवान जर फायदो घेवच्या बसलो म्हळ्यार हांगा जगतान तशी कितलेही लोकांनी केल्यार पैकीची त्या देवाले कसण्याची परिपूर्ण कोण दिवचें जाय. देवान जाल्यार तागेली स्टेटमेंट जाल्यार तू केल पाप हांव नाश करता, म्हाका कसन दिता म्हणून ताणें घाल म्हळ्यार बाकी कडेन कशी डिमांड जाता म्हाका कसन मेळटा पयलीं सांग, मागीर क्लियर कर कडे हांव तुगेर क्लियर करता. तशी देवान वैकेची स्टार्ट केलेली. पयलीं म्हाका तूं हें कर दी, कडेन हांव तुगेल पाप नाश करता म्हळ्यार तुमी खंय उरताले. तातून आमी सांगताचे, आमी तातून केन्नाय सांगताना देवाल नांव घेवचें कित्याक पयलें आमी कसं सांगताची दयामूर्ती,
दयानघ म्हणटाची नाचलेली करुणामूर्ती म्हणटाची करुणा सागर म्हणटाची कितें की म्हळ्यार ताण देय केले आमचे देवान आमचेर इतले आमकां अवकाश दय केले कितें की म्हळ्यार देवान जाल्यार असं कंडिशन घालील असल्या की पहिले हे कर कडे हांव हे करता म्हळ्यार ते कसले रुल्स कसले कंडिशन आमकां लाभ जायनाशी खाली तू मागेल उपासन कर खाली तू मागेल भक्ती कर खाली तू मागेले आराधन कर बाकी उठतो हांव पळोवन घेता म्हणून अभय हस्त दिवन गेलो आमकां रक्षण करता आशिल्लो तसर व्यंकटेशू कितलं आमचेर दय केल्या म्हणून आमी आलोचन केले आमी कितलं तागेलें उपासन करता म्हणून कळटा केलो पंता पण की एक मनशान आमके उपकार केलो होता ते उपकार केले तसले मनशाले जन्मभर आम्ही उठ घातलो घेता आताची पळया आताची भास्कर भट्ट ताणे तागेले वक्तव्यान सांगले की गोविंदराय भट्ट तागेले आणि मागेले आनाक एक संबंध आशिल्ले तागे निमित्तान हांव स्फूर्ती घेवन शिक्षण घेतले आज वैकेची ते उपकाराक स्मरण करतात आज वैके ते सभेन तू ताजे उल्लेख केले किंतु देवान इतला उपकार करत असा इतला आमगे स्मरण करता असा इतला आमगे बद्दल काळजी घेता असा आम्ही कसं करता असायचे त्या उपकाराबद्दल आम्ही खंय तरी सांगता वे ना ते उपकाराचे प्रतिरूप जावन तू मागील इतलं रक्षण केलंय मागील काम जायना ते अडचण जाऊन बशिले ते तू सर्व ही निवारण केलंय म्हणून आम्ही आणि एक तास गेले पूज चढ करते होता ना 8 घंटे केले 8:30 गेले तू मागे चढ उपकार केले म्हणून 8 घंटे घेता हांव आता 10:30 दाखवता म्हणून काहीतरी चेंज केला टाइम टेबल चेंज केला टाइम टेबल त्याचे असा बट परिहार चढ जावका तेन्ना खाली मागेले इतले आशिल्ले आनीक थोडे जावका आनीक चढ जावका म्हळ्यार आमगेले विचारू आमगेले मनोकामना वाढत वताच विना देवाल बद्दल चढ करता म्हण भावना ते चढ जाता ते कमी जाता आशिल्लो वय ते आमी कमी करता सच केलो पंता 10 दिवसाचे गणपती आशिल्ले कमी करून 5 दिवस हाडले 5 दिवसाचे आशिल्ले तसले 3 दिवस हाडले 3 दिवसाचे आशिल्ले तसले गणपती 1 दिवस हाडले आता 1 दिवसाचो वय करचेक जायना म्हणून सांग बट देवान मात्र उपकार करता आमी देवाक उपकार करताना तुम्ही देवाक आलोचन करना जाल्यार देवाक लॉस ना बट देवान तुमगे आलोचन करचे बंद केले म्हळ्यार कोणा लॉस आसा म्हणून तुम्ही आलोचन कर तुमगे निमित्तान देवाक प्रॉफिटय ना तुमगे निमित्तान देवाक लॉस ना बट आम्ही आलोचन करना जे आमकां लॉस आसा आलोचन केल्यार आमकां इनडायरेक्टली प्रॉफिट आसा विचार नाशी तो दिता आम्ही केन्नाय देवाले विचार नाशी उरता कित्याक की म्हळ्यार देवाक आलोचनाची विंगड उरता आम्ही आलोचन करचे गेले म्हळ्यार आमकां मुष्टीची मात्र तो चीन भर दिवका म्हणून आसा बट आमी विचारतो मुष्टी मात्र त्यातून देवाक कशी मन नसा त्यातून आमी देवाल आराधन मात्र करेत देवाल उपासन करेत देवाचेर भक्ती करेत त्यातून तो देव तुम्ही जर सम वेंकटरमणाक पळयले ताणे तागे लक्षण तागे हाव भाव तुम्ही पळयले एक हातान तू ताणे खंय दवरले उलट्यार दवरले आणि एक हात तो सकल दाखयत आसा तो थंय मागीर फोटो काड म्हणून फोटोग्राफरा सांगताना हांव मागीर नवीन स्टायल म्हणून फोटो काड म्हणून सांगताना तो तुमकां सांगता आसा तुमकां एक ज्ञान दिता आसा की कोण मागीर उपासन करता तागेले संसार जीवनाचे कष्ट कसन आसा ते कुयट्या पर्यंत करता आणि खंय करता तू मागीर चरणाची भक्ती करता तो एक हातान कसन सांगतात की म्हळ्यार तुम्ही कोण लोक आसाची म्हाका पळयत आसा न्ही तांणी उलटो लोकांक मागीर चरणाची भक्ती केल्यारी तांगेले कश्ट कसन आसा कुयट्या पर्यंत करता म्हणून सांगता स्विमींग पुलान तू उदक कितले पर्यंत असल्यार तुम्ही स्विमींग करचे जाता कुयट्या पर्यंत असल्यारी तुमकां स्विमींग करचेक अनुकूल त्याची माथे वयर गेल्यारी पोंवचेक येता जाल्यारी पार जाले पोंवचेक येना जाल्यारी तुमकां कशें करचें जातलें ना पुरो पोंवचेक येता जाल्यार वैकेची समुद्रान पोंगेन तो कुतें जातलें एक ओटोड हे येता ना जाल्यार केन्ना हांगा कारवार न्ही केन्नाय हांगा येता उरता की आतां हाय टायड लायन आसा ना जाल्यार चंडमारूत आसा वचून घेवन स्विमींग कर म्हणून सांगता तो
तो स्विमिंग कर म्हणा उठलो घरान तू राची मुंगेन सांगतो तो म्हणजे तुम कशी गेल्यार वैतेची उलट्यापर्यंत असल्यार मात्र तुमकां हे पोवचें जाता माझे रक्षण करचें जाता ताजे किंता वयर जाल्यार जायना त्यातून देव कसं सांगते मला माझ्या चरणात भक्ती केला कष्ट उरता 100% नील जायना किंतु त्या कष्ट खंयपर्यंत उरता उलट्यापर्यंत उरता तुम्ही पोवून घेऊन पार जाऊच तशी करता आम्ही देवा लेगी कसं करता की म्हळ्यारी कष्ट नाका कसं तापत रहे नाका अशी विचार सोडतात ऍक्च्युअली तसे आम्ही विचारले रे कसने कष्ट ना कसने जीवनान तू ह्या नादेर रे कशी जाता थोडे कष्ट नाही असल्यावर मात्र न्हय तागेल उपासन जाता ताण थोडे तरी तागेल पळोवन घेऊ का न्हय ना जाल्यार रे तूं कुठलो का फ्री केल्यार रे म्हाका कोणे प्रतिश्ठ करनाची कित्याक म्हण उठलो का आमकां सुख समृद्धी आसाची आणि कोणे मागेले ज्ञानाची कित्याक की जावकाशे तूं उठूच दिता बट ताण दिवचे बंद केल्यार रे तुमगे उठू गेले एक लक्षात घाला की ताण दिवची बंद केल्यार मागील स्थिती कसा उरता आमी आज पैसे तासा फाल्यां याना दिले रे परां याना दिले रे तुमगे एफडीन दवरल्या पैसे तुम्ही एफडीन दवरल्या बट केन्ना सरकार डिमॉनिटायझेशन करता केन्ना ताजेर टॅक्स लायता कोणाक वत ना खंयचे सरकार कसं येवन नवीन कसं हे करता कोणाक वत ना आज पैसे आसा फाल्यां ते केन्ना ब्लॉक जाता म्हणून वत ना आम्ही लेखले बँकान दवरले एफडी आसा सेक्युअर आसा हे आसा ते आसा केन्ना बँक बुडता कोणाक बुडतो केन्ना प्रायव्हेटायझेशन जाता कोणाक बुडतो बट देवान तशें ना तो गव्हर्नमेंटाक हातान जायना प्रायव्हेटाक हातान येना हे कडवाडचे लोकाल भक्ताक हातान कसा तुम्ही कशी गव्हर्नमेंटान चेंज करता येना प्रायव्हेटान चेंज करता येना बट कडवाडचे भक्तान सांगले की स्वामीन 18 तारीखा येऊ का म्हणजे तशी पोरगेन देतो तो त्यातून आज तशी पोरगेन घेतल्या ताणे कित्याक म्हळ्यार कडवाडचे भक्ताले तशी अभिप्राय आशिल्ले की स्वामीन 18 तारीखाक येऊ का येऊन घेवन हांगा आशीर्वचन कर का पूर्णाहुतीत उपस्थित उर का आणि सर्व लोकांक स्वामीन हांगा मंत्राक्षर दिव का तुमगेल मना कशी असले त्या प्रमाणे ताण चलोवन तुम्ही चलोवन दिले आमकांही ताणे प्रेरण दिले तुमकांही ताणे प्रेरण दिले दोन्ही मिक्स झाले आणि आज आम्ही हांगा येवन पाविल आसाची आणि हांगा आयिल्तना अनेक कडवाडचे लोकांना मस्त भाविक जन स्वामीला आगमन जाता म्हणून मस्त भाविक लोकांना हांगा येवन गेलो स्वामीक स्वागत केले बद्दल आम्ही संतोष व्यक्त करताची तुम्ही करता जाल्यार उद्योग की व्यवसायान की तुमगे कसने अडचण तापत्रे कसने असल्यारी ते देव सर्व ही निवारण करून घेऊन मुकाबील दिवसांतू अशीची व्यंकटेश देवालय उपासना हांगाचे कडवाड गांव तुलेना आमगेल समाजातर्फे जॉब तशी देव तुमकां प्रेरण करो तशीच आमगेल चौडुआ तांकांही उत्तम संस्कार उत्तम आचार तशीच अनेक लोक आयची दिवसाक गांवांत तुलेना परगामा वता आसाची परगामांत आशिल्ले परराज्यांत वता आसाची परराज्यांत आशिल्ले परराष्ट्रांत वता आसाची परराष्ट्रांत आशिल्ले आतां परदेशांत वता आसाची म्हळ्यार गांव सोडले आनी गांवतल्यान मस्तींतलो दूर वता आसाची किंतु कडे थंय गेले नंतर कसं दिसता आसाची की म्हळ्यार हांगा येवन कसं केलें आनी परतून गांवांत येवका म्हणून कित्याक की म्हळ्यार थंय आमगेल मेळटपणां नाची पयशे मेळटा आसा बट ते समाधान मेळटा ते सूख मेळटाना ते आपलुकी मेळटाना कित्याक की म्हळ्यार त्या कडेन कळटा आसा की हांव कसं लूज करता आसा म्हणून आनी तो कितलेही डॉलरान पयशे कमोवो ताका ते कडवाड अंतराबील सूख ताका मेळना तो कितलेही कडवाडाचे ते मातीचे कसं एक परंबळ आसा कडवाडान तूं ते देवस्थानाचे गलगल कसं आसा ते अमेरिकाचे बिल गेट्सान जावो बिल क्लिंटनान जावो कितलेही डॉलर दिल्यार ते मेळना ते व्यंकटेश देवालय सन्निधानंतू तागेल चरणारविंदांत मात्र प्राप्त जात विना आणि खंयी प्राप्त जायना त्याची भाग्यवान आमगे लोकांना आजकाल मुखार कशी जात की म्हळ्यार पहिले कशी आशिल्ली की म्हळ्यार जातक दिता आशिल्ले मागे चल्ल्याक परदेश वचचे योग स्कीम पळया अमेरिका वच्चे योग स्कीम पळया लंडन वच्चे योग स्कीम पळया हांगा वच्चे योग स्कीम पळया म्हणटा आशिल्ले फ्लायटार चडचे योग स्कीम पळया अशें मस्तीतले आशिल्ले किंतु आता अनेक दिवस जाता म्हाका गडवाडयोचे योग स्कीम हांव अमेरिकांत आसा म्हाका केन्ना गडवाड वच्चे की योग आसा ते एक सांगाचे म्हणून
म्हळ्यार फाल्यां असले एक दिवस येताले की परतून गांवांत उठलो येताले कित्याक म्हळ्यार कुटुंबाचो एक फेस आसा आमगेला तूं सान आसतना एक चेडू आमकां एक कागद दिताशे कागद दिवन गेलो तांचे एक चित्र सोडे म्हण पडना आमगेला फर्स्ट कसं येता म्हळ्यार एक अशी गुड्ड सोडचे फर्स्ट एक गुड्ड सोडचे एक दोन झाड दाखोवचे एक घर दाखोवचे ताका एक वाट दाखोवचे ताका एक न्हंय दाखोवचे हे आणि एक सूर्य उदय जावचे एक दाखवून घे ना एक मागची दिकानं एक ब्ल्यू स्काय आणि दाखोवचे शे फर्स्ट काढचे कसं नाही आम्ही ते गुड्ड काढचे शे त्या गुड्डाचे फेस कशी एकदा अशी वयर वता एकदा सकल येता एकदा वयर वता एकदा सकल होता हे एक कालचक्र एकदा उठलो गांवांत उरताचे त्यांना पहिले कशी असेल गांवांत उरताचे बट खाणाक जेवणाक त्रास असेल निमित्तान कडेर बाहेर गेले आता खाणाक जेवणाक उठलो कसं बट गांवांत पडटाचे फाल्यां अशी जाता की म्हळ्यार गांवांत येवका म्हण जाता परत आणि परत सो एक सायकल जाय आता पळया तुमगेल्या वैद्याची आमगेल्या परंपरेचे पूर्ण तीर्थ स्वामी प्रतिष्ठापन कोण जाल्या नंतर आता 3 संवत्सर चक्र पूर्ण झाले 180 60 आणि 60 आता 14चे सायकलाक तुम्ही प्रवेश करता असेल परंतु आयचे हे एक शुभ अवसराक शुभ दिवसाक आणि आयच्या दिवसाक शनिवार आयला आसा व्यंकटरमण देवालय वारू व्यंकटेश देवालय सन्निधान आणि हांगा लघु विष्णूचे पूर्णाहुती आणि स्वामी उपस्थिती आणि त्याच्याकिंता चढ कडवाड गावचे आमगेले भक्त लोकांना हांगा उपस्थित हे सर्व ही अशी निमित्तानं असेल एक शुभ योगांतू अनेक भाविक लोकांनी बद्दल आम्ही परतून संतोष व्यक्त करताची तुमगे जीवनांतू तुमगेला करत असेल उद्योग व्यवसायांतू तशी तुम्ही राखत असेल कामांतू नाच्या परकामांत असले थंय नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी मानत रहो अशी देवचरणी आणि गुरुचरणी प्रार्थना करीत आमगे आशीर्वाद पर भाषणाचा मी मंगळ घडतात